Dr. G.B. Deglurkar is India's leading scholar of ancient philosophy, culture, and civilization. He is regarded as the most accomplished expert in archaeological excavations and findings. Dr. Deglurkar's contribution in bringing before the world the rich Indian tradition and heritage is truly amazing and priceless. मी नेहमी असं म्हणत असतो, उत्तम इंग्रजी बोलणाऱ्यांनी मराठीचा प्रचार करायला पाहिजे. मला इंग्रजी येत नाही म्हणून मराठीत सांगा असं म्हणणं इतकं जाणीव करणारं होत नाही. पण मी इंग्रजीत जर तुम्हाला सांगायला लागलो की मराठीचा अभ्यास करा, मराठीचा अभ्यास करा, तर लोकांना असं वाटतं की अरे, म्हणजे राजवाड्यांचं मी उदाहरण दिलं तसं. हा भाग आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं जर एकत्रीकरण आपण केलं तर आपल्या लक्षात येईल की संतांनी आमची अस्मिता जागृत केली. आणि हे फार मोठं कार्य आहे जे 1893 साली स्वामी विवेकानंदांनी केलं. 150 वर्ष झाली आज त्यांच्या जन्माला. स्वामी विवेकानंदांनी केलं. मी शिकागोला गेलो. वाईट वाटलं मला एका अर्थाने. तिथे जागतिक रामायणाची 3री परिषद होती, त्याच्यात भाग घ्यायला गेलो होतो. आणि मला साहजिकच शिकागोला जायच्याबद्दल जी उत्सुकता होती ती स्वामी विवेकानंद ज्या सभागृहात बोलले ते सभागृह पाहिजे. मी तिथल्या भारतीय मंडळींना म्हटलं की अहो, इथं ते सभागृह मला पाहायचं आहे. वी डोंट नो वेअर इट इज. मग एक बाग आहे म्हणले, तिथं स्वामीजींचा पुतळा उभा केलाय. मी म्हणलं ते नाही. मग मी म्युझियममध्ये गेलो. तिथल्या बाईंना विचारलं. त्या म्हणाल्या की हे काय प्लाक लावलेला आहे म्हणले. एक पॅसेज आहे असा प्लाक लावलेला आहे की त्यांच्या भाषणाला 100 वर्ष झाली म्हणून ती माहिती देणारा तो प्लाक आहे. म्हटलं नॉट दिस वन ऑल्सो. ते सभागृह मला पाहिजे. मग त्यातले ते लोकांना सहाय्य करणाऱ्या बाई होत्या काउंटरवर. असे काही लोक असतात चुकून माकून. तर त्या म्हणाल्या की आय विल फाइंड आउट. आणि मग त्यांनी ते कागदपत्र पाहिले. मला तो हॉल दाखवला. मी म्हटलं की मी इथं छायाचित्र घेऊ शकतो का? अवश्य घ्या. ते सभागृह मी मग माझ्या बरोबरच्या माणसानं सांगितलं, आता भारतातनं येणाऱ्या लोकांना हे आवर्जून सभागृह दाखवत जा. काय त्या सभागृहामध्ये मी उभं राहिलो क्षणभर आणि अंगावर माझ्या हॉरिप्युलेशन्स असा काटा आला. माय ब्रदर्स अँड सिस्टर्स ऑफ अमेरिका हे वाक्य आपण सगळे सांगतो. एका अर्थानं थोडंसं महत्वाचंही आहे. पण एक गोष्ट त्यांच्या आयुष्यात घडली ती अशी. स्वामीजी असे चालले होते. फेटा आहे, ती हे आहे, वेष्टी आहे, कमरेला भगवे कपडे सगळे. एक जोडपं अमेरिकन मागणं चाललेलं होतं. ती बाई म्हणाली, लुक हाऊ ब्युटिफुल ड्रेस दिस इज. कुठे बटणं नाही, शिवण नाही. त्या तो मनुष्य म्हणाला, कोणतरी असेल खेडूत वगैरे अज्ञानी मनुष्य, हे काय कपडे आहेत का? दिस इज नॉट सुटेबल टू ए जेंटलमन, असं तो म्हणाला. त्या लोकांना असं वाटलं की स्वामीजींना इंग्रजी येत नसेल बहुतेक. स्वामीजी असं वळून म्हणाले, लुक हिअर माय फ्रेंड्स. आमच्या मी ज्या देशातून आलो त्या देशामध्ये कपड्यावरून जेंटलमनलीनेस ओळखला जात नाही, चारित्र्यावरनं ओळखला जातो. पण स्वामीजींचं कार्य मला मोठं वाटतं ते हे, आमच्यामध्ये अस्मिता त्यांनी जागृत केली. हिंदू धर्माला पुनःप्रतिष्ठापना प्राप्त करून देण्याचं महान कार्य स्वामीजींच्या त्या 3-3.5 मिनिटाच्या भाषणाने साधलं. आणि आज आम्हाला असं लक्षात येतं की स्वामीजींच्यामुळं आम्ही कोणीतरी एक वेगळा असा धर्म घेऊन प्राचीन काळापासून उभे आहोत. कुठे अस्मिता राहिली आज भारतातल्या पेक्षा इतर देशामध्ये? तुमच्या लक्षात येईल, सगळ्यात प्राचीन संस्कृती आज भारतातली आहे.
अनेक देशात प्राचीन संस्कृती होती. इजिप्तमध्ये होती, मेसोपोटेमियामध्ये होती, असिरियात, बॅबिलोनिया सगळीकडे प्राचीन संस्कृती होती. हे खरं जरी असलं तरी आज मी देशोदेशी गेलो, इजिप्तच्या लोकांना विचारलं, हे पिरॅमिड्स आहेत, स्पिंक्स आहेत, यात तुमचा काय भाग आहे? नो नो नो, वी नो इट, दॅट्स ऑल. त्यांचा मी नेहमी म्हणत असतो, इजिप्तमध्ये पिरॅमिड्स आणि स्पिंक्स आहेत, पण इजिप्शियन लोकांमध्ये इजिप्त नाही आजच्या. पार संस्कृती बदलून गेली त्या मंडळींची. ग्रीकमध्ये मूर्तीपूजा होत असे, रोममध्ये मूर्तीपूजा होत असे. कुठं राहिलं आज ते? ती संस्कृती त्यांनी. इराणमध्ये मी 5-6 महिन्यापूर्वी गेलो. MA करत असलेल्या मुलींना मी विचारलं, त्या इंटरप्रिट करत असत. म्हटलं, तुम्ही इराणी, तुमची भाषा पर्शियन का हो? वी डोंट नो. मी म्हटलं, तुला हे तरी माहित आहे का की इराणला पूर्वी पर्शिया म्हणत असत? वी डोंट नो. म्हणजे इतिहास बुजवायचा, नाहीसा करायचा प्राचीन काळचा, असं तिथल्या आजच्या राजकारणी लोकांचं धोरण आहे. आणि आम्ही जितकं प्राचीन आम्हाला जाता येईल तितकं पाहून आमची पाळंमुळं किती जुनी आहेत हे पाहायचं आणि आमची अस्मिता हे खरं. कुठलंही शास्त्र तुम्ही भारतात आज शिकवलं जाणारं तुम्ही पहा, त्या सगळ्या शास्त्रांचा एक उद्देश आहे की तुमचं अस्तित्व कुठं आहे ते दाखवण्याचं आहे. आम्ही आर्किओलॉजीचा विचार करतो तेव्हा त्याला जॉग्रफी, जिओमॉर्फॉलॉजी अँड पॅलिओबॉटनी, पॅलिओझुलॉजी ह्या सगळ्या शास्त्रांचा उपयोग करून घ्यायचा असतो. आणि या सगळ्या शास्त्रातनं निर्माण काय व्हायचं असतं, आम्ही किती प्राचीन आहोत हे आमच्या लक्षात यावं. आमचं राजकारण कसं होतं, आमचं समाजकारण कसं होतं, धर्मकारण कसं होतं, याची कल्पना, सम्यक कल्पना आमच्या पुढे यायला पाहिजे. हे आमच्या शिक्षणाचं ध्येय असलं पाहिजे. आणि आम्ही कोणीतरी वेगळे आहोत, प्राचीन आहोत आणि तरी सुद्धा तसेच आहोत, हे सातत्य आमच्या संस्कृतीचं, अक्षुण्यपणा आमच्या संस्कृतीचं हे टिकवण्याचं कार्य संतांनी जे पाया घातला तिथपासून आमच्यापर्यंत. संत हे मध्य मार्गातले लोक आहेत. ऋषीमुनींनी जे प्रसारित केलं ते संतांच्या पर्यंत आलं आणि संतांनी हे सगळं पुन्हा अर्वाचीन लोकांच्या पर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. समाज एकत्र करण्याचा प्रयत्न केला. अध्यात्माची बैठक निर्माण करून दिली. वारकरी संप्रदायाचं एक शास्त्र, एक संप्रदाय त्यांनी निर्माण करून दिला. आणि हे सगळं करताना राष्ट्रप्रेम तुमचं लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही धर्मप्रेम तुम्हाला असलं पाहिजे, तर तुमचं अस्तित्व टिकेल, अन्यथा टिकणार नाही. हे ऐतिहासिक कार्य महाराष्ट्राच्या संतांनी केलं आणि हे ऐतिहासिक योगदान आहे असं मला वाटतं. मी आपल्याशी थोडंसं, हे खरं म्हणजे माझे स्ट्रेस थॉट्स होते.